नमस्कार, पूर्णिमास किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। आज आपण पाहणार आहोत इन्स्टंट रवा डोसा। रवा डोसा करण्याकरिता प्रथम आपण एक बाउल म्हणजे मोठा चमचा रवा घ्यायचा आहे। सेम तेवढाच चमचा आपण तांदळाचं पीठ घ्यायचे। 2 ते 3 चमचे मैदा घ्यायचा। त्यानंतर त्यामध्ये कांदा टाकायचा चिरलेला, हा ऑप्शनल आहे। चिरलेली हिरवी मिरची, चिरलेली कोथिंबीर, चिरलेला कढीपत्ता, एक चमचा जिरे, चवीनुसार मीठ, एक चमचा दही। दही नसेल तर तुम्ही लिंबू पिळून टाकू शकता। हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचे। पाणी टाकून त्याचं पातळ बॅटर करून घ्यायचं। आपलं हे बॅटर छान झालेलं आहे। अगदी पातळ करायचं आहे त्याला आणि एक 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे। इथे तुम्ही तांदळाचं पीठ आणि मैदा नाही घेतला तरी चालेल, नुसतं रव्याचं देखील करता येतात, परंतु मी इथे तांदळाचं पीठ आणि मैदा घेतलेला। आपले 10 मिनिटं झालेले आणि आपलं हे बॅटर छान झालेलं आहे। त्याला पुन्हा हलवून घ्यायचं आहे। जर घट्ट वाटत असेल रव्यामुळे तर थोडंसं पुन्हा पाणी टाकून घ्यायचंय आणि प्रत्येक वेळेस हलवत राहायचं, कारण रवा खाली तळाशी जाऊन बसतो। आपण तवा गरम करायला ठेवलेला आहे। खूपही गरम करायचा नाही आणि अगदी कमी पण नाही, त्याला तेल लावून घ्यायचंय। त्यानंतर पुन्हा असं हलवून हे बॅटर, कारण रवा खाली बसत असतो त्यामुळे प्रत्येक वेळेस त्याला हलवणं गरजेचं आहे। हे आधी बाजूने टाकून घ्यायचंय आणि मग हे टाकायचं। डोसा टाकल्यानंतर थोडंसं तेल सोडायचं आहे वरून आणि डोस्याला भाजून घ्यायचं।
आपला डोसा भाजून झालेला आहे, त्याला असं चारी बाजूने सगळीकडून सुट्टा करून घ्यायचा आहे आणि अलगद काढून फोल्ड करायचं. आपला दुसरा डोसा भाजून झालाय, तो आता आपण काढून घेऊया. आपला रवा डोसा तयार झाला आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.